बघा, मी शाळेमध्ये होतो गड्या, शाळेमध्येच मला संस्कार लावले तुमच्या गुरुजींनी. आमच्या गुरुजींनी मला एक कविता लिहून दिली होती आणि ती कविता मी रोज म्हणायचो महाराज. आवाज थोडा बरा होता लहानपणी. ती कविता अशी होती: मानवा तू सत्य नेती सोडू नको रे, वचनाई बापाचे, वचनाई बापाचे मोडू नको रे. मानवा तू सत्य नेती सोडू नको रे. परमार्थ शिकवणारी कविता महाराज आम्ही लहानपणी शिकलो. त्याच काळामध्ये मी 9वीला शिकायला होतं तेव्हा मला एक कविता होती बघा, लयच गोड कविता होती महाराज. शेतामध्ये माझी खूप तिला बुराटीची झाप, तिथ राबतो कष्ट तो माझा शेतकरी बा, लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काढी उसाची पाचट, जगा मिळाया साखर. किती गोड कविता होत्या महाराज. आता काय कविता निघल्या महाराज. पप्पा माझ्या मम्मीची, मम्मी माझ्या पप्पाची. मी म्हणतो लेकरू कोणाची नाही. महाराज काय कविता निघल्या म्हणून आम्ही म्हणत असतो गड्या. सगळं बदललं की नाही. पूर्वी असं पाहिलं का तुम्ही उन्हाळ्यात पाऊस पडला, आता उन्हाळ्यात पावसाळा, पावसाळ्यात हिवाळा, हिवाळ्यात उन्हाळा. सगळा ऋतू बदलला महाराज. आम्ही म्हणत असतो बदलून गेला जमाना, बदलून गेला निसर्ग, या जमान्यामध्ये नाही माई बापाची कदर, या जमान्यामध्ये नाही गुणीजनाचा आदर. बदलून गेला जमाना, बदलून गेला निसर्ग. सगळं बदललं महाराज. पूर्वीचं काही राहिलं नाही. लेकराला संस्कार लावा वगैरे. अरे संस्कार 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 म्हणजे काय सांगा तुमच्या मुलाला. लोकमान्य टिळकांचं चरित्र सांगा तुमच्या मुलाला. भगतसिंग राजगुरूंचा ज्या वयामध्ये लग्नाचा हार गळ्यामध्ये घालून घ्यायचा होता त्या वयामध्ये फाशीचा हार गळ्यामध्ये घालून घेतला. म्हणून म्हणतात कितने झुले ते फाशी पर, कितनों ने गोलियां खाई थी, यू झूठ बोलते हो साहब, चरखोनी आजादी दिलाई ती. भारताला सहजासहजी आजादी मिळाली नाही. कधीतरी सांगा तुमच्या लेकराला छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास. काय होता माझ्या राजाचा इतिहास 2 मिनिटांमध्ये सांगतो. अरे वैर्यानं वर्णन करावं छत्रपती शिवाजी महाराजांचं. 1680 साली छत्रपती शिवाजी महाराजांना देह ठेवला आणि देह ठेवल्याच्या नंतर महाराज एक सुलतान सुवर्णाच्या सिंहासनावर बसलेला होता. सोन्याचा मुकुट होता. एक सेवक पळत गेला आणि म्हणू लागला जहापना जहापना, वो छत्रपती शिवाजी महाराज को पकड़ने के लिए आपने जंग जंग पछाड़े, लेकिन वो छत्रपती शिवाजी महाराज आपके हाथों में नहीं लगा, वो छत्रपती शिवाजी महाराज इस दुनिया में नहीं रहा. ते वाक्य ऐकलं आणि हे वाक्य ऐकल्याच्या नंतर महाराज त्या ठिकाणी तो सुलतान सोन्याच्या सिंहासनावर उठला, खाली बसला, जमिनीवरती गुडघे ठेवले, डोक्यावरला मुकुट काढून ठेवला, हात वरी केले आणि त्याच्या अल्लाहला प्रार्थना करू लागला. म्हणू लागला ए मेरे अल्लाह, ए मेरे मौला, ए मेरे खुदा, आज तक इस नेक बंदे ने तेरी बंदगी की, लेकिन आज तक तेरे दरबार में कुछ नहीं मांगा. आज तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, क्योंकि बहु बेटियों की इज्जत करने वाला छत्रपती तुम्हारे दरबार में आ रहा है. माझ्या राजाचे संस्कार आहे. मी म्हणत असतो राजानं फार कष्ट केलेत महाराज, फार कष्ट केले. कष्ट केले तर माझ्या राजाने, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केले तर माझ्या शिवबाने, जाती जातीत वाटू नका रे. स्वराज्य दिदले आम्हाला, याची जाण असू द्या रे. छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्याला स्वराज्य दिलं महाराज. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास विसरता कामा नये. छत्रपती शिवाजी महाराजांना फार कष्ट केलेत महाराज, पण शोकांतिका छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जपायला तयार करून नाही. शिवजयंती रोज साजरी व्हावी. शोकांतिका आहे महाराज. 2-3 दिवसापूर्वी शिवाजी महाराजांची जयंती व्हावी
आणि जयंती झाल्याच्या नंतर बुलढाणा मेहकर मध्ये महाराज छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक काढण्यात यावं, काढण्यासाठी प्रयत्न करावे. छत्रपती शिवाजी महाराजाला काय वाटलं असेल महाराज? मग मी सांगत असतो, छत्रपती शिवाजी महाराज डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजाचे विचार डोक्यामध्ये घुसवा, तर खरी शिवजयंती साजरी झाल्याशिवाय राहणार नाही महाराज. छत्रपती शिवाजी महाराज म्हणून जगाच्या पाठीवर असा एकच राजा झाला महाराज. कोण? छत्रपती शिवाजी महाराज. सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून म्हणतात ना, एकच राजा इथे जन्मला, शिवनेर किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला, शिवनेर किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयते 7 दिवार झेलले निधड्या आपल्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसाच्या राजावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजाचा इतिहास तुमच्या लेकराला सांगा. ते लेकर त्यांच्या जीवनामध्ये क्रांती केल्याशिवाय राहणार नाही महाराज. पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार करतो. फार सुंदर वातावरण आहे, सुंदर नियोजन. गावकरी मंडळीला द्यावेत तेवढे धन्यवाद. तरुण मंडळी सुद्धा 2 तास बसले महाराज, बरं वाटलं. नाहीतर हे तरुण जरा इकडे येत नाहीत महाराज बरं का. तरुणांनी इकडे आलं पाहिजे महाराज. तरुणाची गरज आहे वारकरी संप्रदायामध्ये. मी सर्वांना नमन करतो आणि कीर्तनाला सुरुवात करतो. झोपले चाल म्हणायची. विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल जय.